काय आणला आत्याने तुला? कॉफी. कॉफी. तू काय खात होता पहिला? ॲपल. तुम्ही खाल्लं ॲपल? जाऊ ह्याच्यात हे जास्त झालंय. त्यातला एक अजून आहे, अर्धा तुम्हाला घ्या ना, अर्धा मला द्या. नाही नाही घ्या खरं. नाही खावा. अर्धा घ्या, अर्धा. एक काय घेतलं? एकने काय नाही होत. पूर्ण फोड खाल्ले, पूर्ण ॲपल खाल्ला पाहिजे ना. डोका दुखतो ना, हो. सकाळी सकाळी ॲपल खायचा. ज्यांना ज्यांना मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे ना, त्यांनी ॲपल खावा सकाळ सकाळी. एक त्याचं नाव पांडू. कोण गेला तो? अंकुल कधी करणार? आता हे चुकायला आले आहे ना जरा. चुलीवर का गरम गरम पाणी गावचा. तेच गावी बघा कसं अंघोळीला त्या पाणीपेक्षा ना या पाणीमध्ये वेगळं असतं. ते टाकलं ना नारळाचं सोडन. सोडण. आता चपाती भाजी काय आमच्या ह्याच्यात आलेले आहे ना पावटे. आपले पावटे झाडात माडाच्या आंब्याच्या झाडात आलेले होते ना, त्याचे पावटे काढले आणि झाडं तोडून टाकली. आता तुम्ही काय ना खाल्ला ना? ॲपल खाल्ला होता. कधी? आता कुठे? आहे खावा खावा. खायचं तुम्ही ॲपल. तुमचं पाणी ओतलं हा? येते मी. तापायचं आहे. नको एडिट केला माझा फोटो. काय रे? दाखव आमच्या माणसांना घालून. बाबू कसं घालायचं ते बघा. पहिला पोटाला बांधता काय? पोटाला बांधून खेच ते टाईट आहे ना, टाईट करून. आता जॅकेट वाटतो याच्यावरती आता. होय. आणि मग पाठवून ह्याच्यातून टाकलंस ना. खेचलं. पोट टाईट कर. असं बेल्ट हा आणि पाठी हे कडक आहेत ना बघा. हे दोन मॅग्नेट आहेत ना, मॅग्नेट आहे. टाईट राहिलं होतं. घालूनच राहा. किती बटाटे फोडली ती? 4. या नाश्त्याला म्हणजे काय नाव काय बनवत आहे? ही उकड बटाट्याची भाजी बोलतो त्याला. नाश्त्याला गोडी भाजी. गोडी भाजी म्हणजे साखर नाही, पिवळी भाजी बनवतो ना अशी नाश्त्याला भाजी खाता? हा नाश्त्याला म्हणजे चपाती बरोबर. चपाती बरोबर चपाती भाजी आणि चटणी बनवायची मिरचीची. चपाती भाजी आणि चटणी. नाश्ता सकाळचा आपला गावचा. आता तेलामध्ये आपण काय टाकलं? जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरची, त्यात कांदा टाकायचा होता. कांदा लाल करायचा बघ. फुलपाट वहिनी माझ्या लग्नाच्या अंगणामध्ये घातलेलं आहे. किती जुना? 21 वर्ष चालू आहे. मला तर नवीन वाटलं तो. वापर पण छान नाही. 21 वर्ष का चालू आहे. ते पोलपट नाही, ते डेकोरेटिव्ह आयटम कसं असतं मम्मी तसं वाटतं. ते शोपीस असतं ना. आता किती घड्याचे हे चपात्या? नॉर्मल 2 घडीचे. होय. आला लसणाची पेस्ट. दाखव.
त्याच्या अगोदरचा फोटो दाखव नॉर्मलवाला. अशी लांब लाटून घ्यायची आणि त्याला असं तेल लावायचं, पीठ लावायचं आणि मध्ये अशी मधोमध अशी आवलायची. हा म्हणजे ते बंद बरोबर होतं ना. आता बटाटे टाकते. बटाटे उकडले आहेत ना, म्हणजे ते फक्त ढवळायचे आहेत आपल्याला. उकडून चिरून घ्यायचे. हळद पावडर. काय करत होतो? काय नाव आहे राजू? राज, एवढं छान नाव आहे. टिक्का टिक्का बघ वरती बरोबर का? क्या बोलणे का तुझे राजू भाई? हे होते ना दोघे एंगेजमेंटला, है ना? थोडं मीठ, खोबरं वरतून ना. झाली आपली भाजी आणि थोडी कोथिंबीर. झाली ना आपली भाजी. अजून भाजी झाली ना, आता चटणी करणार आहे. चपाती बरोबर. हा, चपाती भाजी चटणी नाश्ता. पर्सनली तर मी सांगतो, मला तर चटणी खूप आवडते चपाती बरोबर. अशी चपाती लवकर जाते. चटणी असेल तर भाकरी पण खाऊ शकतो माणूस. मम्मी हिरव्या मिरच्याची तर चटणी करते नाश्त्यासाठी चपाती बरोबर. हे 2 मिरच्या घेतल्या आहेत. अर्धे सोडलेत ना ते. होय, तिखट आहेत ते. हां तिखट आहेत. होय, लसणीच्या पाकळ्या घेतल्या 5. पूर्ण ते साळा सकट ना त्याचं. हां, साली थोडी कोथिंबीर, खोबरं, थोडा लिंबू घेते. तो दिवस लक्षात आहे मम्मी, मी पूर्ण लिंबूचे सालं सगळं टाकलेलं. पूर्ण चटणी कडू. पूर्ण कडू झाली. मीठ आता, साखर, भात उरलेला आहे रात्रीचा. हा, तर आता फोडणी लागते. कांदा कापलाय, तेलामध्ये कांदा टाकते आता. म्हणजे गावोगावी असे करतात. फोडणीचा भात म्हणजे करतातच. राहिलेला असतं तर मग असं सगळं जणांपेक्षा असं फोडणीचा घातलेला खातात थोडा थोडा. मी काय म्हणतो मम्मी, ते कोणकोणते भात ना काय केलं त्याच्यात? मीठ टाकलं, मीठ टाकते, भातावर टाकून दिले, थोडा कांद्यावर मारून. एवढं जवळ तुमचं हे जातं हेलिकॉप्टर? होय, जवळ आहे ना विमानतळ तिथे. पावडर, मसाला. कोणाला मसाला भात एवढा आवडतो ना की रात्रीचा भात स्पेशली जास्त बनवून ठेवतात. आणि फोडणीच्या भाताला ना रात्रीच्या भाताने जरा वेगळी मजा येते, है ना? कांदा लाल करायचा, जास्त लाल नाही, थोडं नरम फक्त. कांदा मीडियम लाल केला. दाताखाली चांगला चरला पाहिजे तो. तेजलला जसा आवडतो कांदा जास्त हवा, अश्मितला पण. म्हणजे असं जेवणामध्ये नाही, फोडणीच्या भातामध्ये. काय आवडतो तेजल गेली कुठे? तेजल जरा पाहुणे गेली आहे. असं पाहिजे मला. झाला पटकन माझा ना. 3 रेसिपी झाल्या मग मी पटपट. भाजी दही चपात्या. चपाती. चपाती म्हणतो 2 आहेत काय. हे कसं भाजी भरून लगेच खायची ती. शॉर्टकट आहे. त्याच्यामध्ये आहे ना तव्यावरच मम्मी अशी रेसिपी. अंडा फोडायचं, ऑमलेटला करतो ना आपण, ते त्याच्यामध्ये चपातीमध्ये. नाव चांगलं, चपातीची बॅग, चपाती बॅग, चपाती. होय,
मग तू 2 चपाती आहेत काय? कशी झाली भाजी आणि चटणी? मस्त. हो तुम्हाला चपाती घ्या. नको नको. एक घ्या गरम गरम. गरम गरम घ्या. ना. इकडे सर्व सरकतं बाबा. घ्या घ्या घ्या. घे बस पुढे. आता आपण चाललो कुठे? गणपती आणायला. चला. आता आम्ही चाललो गणपती आणायला. चालेल. दादा त्या काका बरोबर जा. बाबू काका बरोबर जा. ये जा काका बरोबर जा. जा. अरे तांबूळ पाठव. बस बाबू बस. बसला? गावातले रस्ते डेंजर. मग लय बेकार आहे. आपलं अंतर किती लांब आहे बाईकवरून? 1.5 किलोमीटर. 1.5 किलोमीटर. तुला आवडलं? आवडलं? हा कोणाचा? हा ते ती तुझी कोण लागते? मालू आजी. मालू आजी ना? आजी ना? हां आजीचा. चांगला घेतला. होय. बॅकग्राऊंड पण छान आहे. हा आपला गणपती ना? आता काय करता? हे आता गणपतीची मूर्तीचे पैसे हे खरे पाठवत होते आपण. पैसे ठेवावे लागतात ना? हां हे खरे मूर्तीचे पैसे. मूर्तीचे पैसे हे खरे ना? हां. ते हे पण ठेवलं ना आपण? विडा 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 ठेवला. आणि अगरबत्ती. अगरबत्ती. आता आपली बाहेर गाडी आली ना? आता गाडी आली आपली बाहेर. आता बघतो का हे बघ. वरती उभं आहेत का माणूस? बघा ती. हा या या या. राहील राहील या. राहा उभं राहा उभं राहा. हा राहा. सावकाश सावकाश घे. हां पुढे बघूया. हां हां थांबा 2 मिनिटं. अरे थांब. बाबू आलो आमचं खैलो. खालीच आहे स्वतः सगळं. बाबू नाही वरती आलाय. पप्पू तिकडे ना. घेतो हां दिसा भाऊकडे आता. जाऊ पप्पू लाग जरा तरी. पप्पू जा गं. चालू आहे
आले थांब रे. हॅलो हलू हलू जावा हलू जावा हलू जावा. हा 2 गणपती बाप्पा आले. नाश्ता केला. गणपती पण बघ कसलं काढलं मस्त आहे. मस्त आहे, छान आहे. त्या तेचा एक नंबर. आजीचा आजीचा दाखवले नेला. नाही कधी उद्या आणतात की आज उद्या विचारला. आज गणपती आणला. खरं गणपती उद्या आणतात. होय. उद्या गणेश चतुर्थी ना, मग खरे गणपती बाप्पांना उद्या आणायचं. पण पावसामुळे काय करतात माणसं, आदल्या दिवशी आणून ठेवतात. मग तसं आता आपल्या बाप्पाला आज आणून ठेवलेलं आहे. उशीर होतो. उशीर होतो. जेवण मग करायला पूजा करायला वेळ पूजा होतो. करायला वेळ होतो म्हणून म्हणून लोकं आदल्या दिवशी आणून ठेवतात. ठेवायचा. सर्व आमच्याकडे वाडीत सगळे आदल्या आता दिवशी एका बोलेरो मध्ये 6 होती. 6 होते ना. हा धोतरचा कलर छान वाटतं ना. हा मस्तच एकदम. असे छोटे छोटे गणपतीचे क्यूट वाटतात. होय. एकदम छोटा बाळ वाटतोय. हा, ते पाय आणि हात बघ कसे होते. हा आणायला पण बघा. हा तेच ना, म्हणूनच आम्ही असे लहान सांगतो. छोटेच मस्त वाटतात. दोन्ही पाय पुढे गेलेले आहेत. काय मागायचं ते मागा, पायावर डोकं ठेवानी. आम्ही असंच आमक हा पाय लागतात. होय, हा. आम्ही असंच पाहायचो सांगतो. पुढे पाय वर बीर काहीतरी ते आवडत होय नाही. होय बरोबर. खाली पाय जो असतात ना तो बघू तो पूजा फेटावाला करण्यास तो पण मस्त. आपल्या समोर बसल्या होता तो. हा तो पुढच्या वर्षी सांगणार मी. हा काय म्हटलं ना त्याला मी तो हा पुढच्या वर्षी मला काढून घेतला. हा हे सजून झालं. नाही अजून नाही. सजवायचं आहे. ते आता उद्या आहे ना, ते आज बरोबर करणार आणि उद्या बाप्पाला तिकडे बसवणार. गणपती बाप्पा घरात आले ना, घर कसं नुसतं भरलेलं भरून येतो. वाटतं. होय. कसं मजा येते. त्यामुळे माणसं एकत्र येतात ना. एकत्र येतात आणि कसं उत्साह एकदम. गणपती बाप्पा आल्या आल्या संतोष जरा पाय पडूया. एक वेगळीच मजा असते ना मग या खूप फेस्टिवलची. मजा, म्हणजे आम्ही खूप मजा केलेली पूर्वी. बाप्पाचे मोदक बिदक गणेश चतुर्थीच्या दिवशी. उकडीचे मोदक ना. हा उद्या. पहिल्यांदा आवाज बघितला होता. मी करतो फोटोशूट इकडे. ठीक आहे, कॅमेरा जरा शूट पकड. चला नाही पोच मारत. चला बाई आम्ही एकटी मारेल. आमचा इकडे राहा ना, इकडे राहा ना, इकडे राहा. दोघींचा असाच मार आपला. बाईची पोचवर ना. काय माठ नाही येत त्याच्या काय नंतर ह्याच्यावर बसा. अश्विनचा काढूया. नको चांगलं आहे. नको पण तरी उभं पण नका. होय. बायका बघा झाल्या मस्त एकदम. चांगले आले फोटो. कॅमेरा दाडच येतात. हा कॅमेरा काढत आहे ना. होय. अश्विनचं झालं पण कपड्यांचा आलाय सगळा. मस्त आलाय पण. अजून तो मोठ्या स्क्रीनवर छान दिसते. बाईचा एकटीचे काढ 2-3. आपला उद्या काढूया मस्त. एक मॅचिंग झालाय. राधा ह्या केली बिली चिरता या झाडातला होय. आणि काढतो. जरा तुम्ही नंतर असंच उघडून बघा, तुम्हाला आवडतं का बघा. आम्ही सर्वांना दाखवलं होतं पण आता हे लाईव्ह यांना. हा अश्मितला. अश्मित खातो का पण हे जवळ. आपल्या गणपतीला फलं. बाय ठेव बरोबर. आता ही बंद कर. माझी औषधाचं पाकिट घे त्याच्यामध्ये. हा औषधाचं गोळ्याचा. फक्त दुपारी गेली नंतर. छान आहे. तुम्हाला असे कलर छान वाटतील तुमच्यावर. हे धर. हे ठेव तिकडे. असं लावा बॉडीला. बघ तिकडे आल्यावर सर्व काय भेटू शकतं. समोर समोर आहे की नाही. होय. आपल्याला कसं पसंत नाही करायला येत ना. काय मला कोणाला कलरचा पाहिजे आवडला ते. तुमच्यासाठी. चांगलं आहे. झालं का